तू तर ऑलरेडी उशिरा आला. यू डोंट इवन लव मी, कसले रे कमी सांगू का मम्मीला तू बनतो शाण. माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर. आय लाईक युअर ब्युटी, आय लाईक युअर फॅशन, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट ते गिफ्ट ते गिफ्ट. Okay, 1, 2, 3 start. The already start. Killing my eyes. The OG gangster. I love to the passion, to viral sensation, representing nation. पण नखरे हजार. किती साधी simple तरी दिसते stylish. तुझ्या समोर फीकी baby बिल्ली आयलिश. तुझं diamond diamond तुझ्यासाठी काय, पण तुझे नखरे हाय, पण I like it like it. तुझं nose pin, earring, eyelashes bling bling, highlighter, blush आणि lipstick pink pink. ए माझी girl, ए जाने जिगर, ए चमक हल्लो मी तुझा king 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 king. जादू मंतर हा मंतर, तुझा स्वॅग ओजी ओजी हाय, तुझी कंबर एक नंबर, तुला 100 पैकी एक नंबर. तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट ते गिफ्ट. एक झप्पी पाहिजे म्हणे ना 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 ना, पप्पी पाहिजे म्हणे ना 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 ना. तू भारी दिसते म्हणे या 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 या, किती नखरे करते ना. सगळ्यांची हाट घेती लय भारी नटलेली, लाखांचं सोनं आणि चांदीनं ती थटलेली. वो एक नंबर तुझी कंबर हाय, चाल बेबी बेबी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, माझी छान बेबी बेबी. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते किती किती. कुठे चालला जा, तू तर ऑलरेडी उशिरा आला. यू डोंट इवन लव मी, कसले रे कमी सांगू का मम्मीला तू बनतो शाण. माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर. आय लाईक युअर ब्युटी, आय लाईक युअर फॅशन, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट ते गिफ्ट ते गिफ्ट. Okay, 1, 2, 3 start. The already start. Killing my eyes. The OG gangster. I love to the passion, to viral sensation, representing nation. पण नखरे हजार. किती साधी simple तरी दिसते stylish. तुझ्या समोर फीकी baby बिल्ली आयलिश. तुझं diamond diamond तुझ्यासाठी काय, पण तुझे नखरे हाय, पण I like it like it. तुझं nose pin, earring, eyelashes bling bling, highlighter, blush आणि lipstick pink pink. ए माझी girl, ए जाने जिगर, ए चमक हल्लो मी तुझा king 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 king. जादू मंतर हा मंतर, तुझा स्वॅग ओजी ओजी हाय, तुझी कंबर एक नंबर, तुला 100 पैकी एक नंबर. तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट ते गिफ्ट. एक झप्पी पाहिजे म्हणे ना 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 ना, पप्पी पाहिजे म्हणे ना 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 ना. तू भारी दिसते म्हणे या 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 या, किती नखरे करते ना. सगळ्यांची हाट घेती लय भारी नटलेली, लाखांचं सोनं आणि चांदीनं ती थटलेली. वो एक नंबर तुझी कंबर हाय,
पाहिजे टेक इट